क्रोशे करताना बोट दुखतंय का? चला तर मग यार्न कंट्रोल सोपं करण्यासाठी हा छोटासा टूल बनवूया. त्यासाठी मी माझ्या आवडीचे 2 रंग घेतलेले आहेत. त्यानंतर 2 नंबरचं क्रोशिया हुक, कात्री, स्टिच मार्कर आणि डार्निंग नेडल. स्लिप नॉट करूया. यानंतर यावरती 16 चेन करूया. 1 2 3 4 5 16 चेन केलेत. यानंतर या पहिल्या चेन मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यानंतर यावरती 1 चेन करूया. आता या प्रत्येक चेन मध्ये एक सिंगल क्रोशे करायचे. 1 2 3 16 चेनवर 16 सिंगल क्रोशे करून घेऊया. शेवटी इथे स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यानंतर आता पुन्हा 1 चेन करूया. पुन्हा याच लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. आता या प्रत्येक सिंगल क्रोशेच्या या मागच्या लूप मध्ये सिंगल क्रोशे करायचे. 16 सिंगल क्रोशेवरती 16 सिंगल क्रोशे करायचे. 2 आणि विणताना बॅक लूप मध्ये विणायचे. राऊंड पूर्ण करूया. शेवटी पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. आता 2 राऊंड झाले. पुन्हा 1 चेन करूया. पुन्हा या पहिल्या लूपच्या पहिल्या सिंगल क्रोशेच्या बॅक लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. पुन्हा पुढच्या या चेनच्या बॅक लूप मध्ये सिंगल क्रोशे करूया. आता याप्रमाणे बॅक लूप मध्ये सिंगल क्रोशे करत 1 2 तिसरा राऊंड चालू आहे. असे आपल्याला एकूण 8 ओळी पूर्ण करायच्या आहेत. करून घेऊया. शेवटी आलेलो आहे. आता शेवटी या पहिल्या स्टिच मध्ये स्लिप स्टिच करूया आणि यावर 1 चेन करूया आणि इथे धागा कट करून घेऊ. आता या दोन्ही धाग्यांना व्यवस्थित फिनिशिंग करून जोडून घेऊया. रिंग तयार झाली. आता कान बनवायला घेऊया. तर पांढरा धागा घेऊया आणि इथे मॅजिक रिंग करूया. या मॅजिक रिंग मध्ये आता 6 सिंगल क्रोशे करायचे. हा एक झाला. पहिल्या सिंगल क्रोशेला मार्क करूया. ते 2 3 4 5 आणि 6 सिंगल क्रोशे झाले. यानंतर आता मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग बंद करून घेऊया आणि पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये स्लिप स्टिच करूया. जोडताना हा धागा मध्ये टाकायचा आहे म्हणजे फिनिशिंग लगेच होईल. इथे स्लिप स्टिच करून जोडून घेऊया. पुन्हा 1 चेन करूया. आता पुन्हा याच लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया आणि याला मार्क करूया. आता पुन्हा याच लूप मध्ये अजून एक सिंगल क्रोशे करूया म्हणजे पहिल्या लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे झाले. आता पुढच्या लूप मध्ये पुन्हा 2 सिंगल क्रोशे करूया. प्रत्येक लूप मध्ये 2-2 सिंगल क्रोशे करायचे. दुसऱ्या राऊंडला 12 सिंगल क्रोशे होतील. 12 सिंगल क्रोशे झाले. आता शेवटी या पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. आता तिसरा राऊंड करूया. पुन्हा 1 चेन करूया. याच लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. याला मार्क करूया. आता तिसऱ्या राऊंडला प्रत्येक सिंगल क्रोशेवरती एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे.
एकही वाढवायचा किंवा कमी करायचा नाही. 3 4 12 सिंगल क्रोशे झाले. यानंतर पहिल्या लूपमध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. आता या तिसऱ्या राऊंड प्रमाणे 4 आणि 5 असे 2 राऊंड करून घेऊया. प्रत्येक लूपवरती एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे. करून घेऊया. 5वा राऊंड पूर्ण केलाय. आता पुन्हा एक चेन करूया. या पहिल्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. याला मार्क करूया. पुन्हा पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. आता तिसरा आणि चौथा दोन मिळून एक टाका करायचा आहे. कमी करायचे टाके तर तिसऱ्या लूपमध्ये हुक टाकून धागा ओढून घेऊया आणि चौथ्या लूपमध्ये हुक टाकून धागा ओढून घेऊया. आता हुकवर 3 लूप राहतील. दोघांचा मिळून एक करायचा आहे. आता पुढच्या सिंगल क्रोशेमध्ये एक सिंगल क्रोशे, दुसऱ्यामध्ये एक सिंगल क्रोशे. आता तिसरा आणि चौथा मिळून एक करायचा आहे. पुन्हा हुक टाकून धागा ओढून घेऊया आणि चौथ्यामध्ये हुक टाकून धागा ओढून घेऊया. 3 लूप राहिले. दोघांचा मिळून एक टाका करायचा आहे. पुन्हा पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे, दुसऱ्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे. आता तिसरा आणि चौथा मिळून एक करायचा आहे. तिसरा अर्धा आणि चौथा अर्धा या दोघांचा मिळून एक टाका करूया. आता शेवटी पहिल्या लूपमध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. आता पुन्हा यावर एक चेन करूया. याच लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया आणि याला मार्क करून घेऊया. आता प्रत्येक लूपमध्ये एक एक सिंगल क्रोश करायचा आहे. 2 3 4 5 6 7 8 आणि 9 सिंगल क्रोशे झाले. शेवटी या पहिल्या चेनमध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. आता पुन्हा सेम करायचं आहे. आता एक चेन केली. पुन्हा याच लूपमध्ये एक सिंगल क्रोशे, याला पुन्हा मार्क करूया आणि 9 टाक्यांवर 9 टाके करायचे. प्रत्येक लूपमध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचं आहे. 2 झाले. करून घेऊया. शेवटी आलोय. आता शेवटी या पहिल्या लूपमध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करायचा. धागा लांब कट करूया. असा कान तयार झालेला आहे. याचप्रमाणे मी अजून एक तयार करून घेतलेला आहे. आता या रिंग वरती इथे दोन्ही कान व्यवस्थित इथे जोडून घेऊया. इथे शेवटी मी आतमध्ये व्यवस्थित शिवून घेतलेला आहे आणि इथे अशी क्यूटशी टेन्शन रिंग तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.